Welcome students. In SP Academic Tauda, Sachin Jagdish Panchebhai, name Sushil Madhyamik Vidya Mandir, Tauda. Okay, now our discussion about the second chapter, Science and Technology in a Standard 9th, Work and Energy. A last topic, work. You have discussed about these activities in a mental, physical, that's called a work. But in a work has special meaning in a physics. Work is said to be done when a force applied on an object causes displacement of the object. आपण वर्कबद्दल बरंच मागच्या तासाला मेंटल वर्क, फिजिकल वर्क याविषयी जाणून घेतलं. पण फिजिक्समध्ये आपण जे काही डिस्कशन चालू आहे आपलं की वर्क काय आहे किंवा आपण म्हणतो वर्कलाच मराठीमध्ये कार्य असं कार्य घडून आलं किंवा कार्य झालं किंवा कार्य नेमकी काय तर फोर्स अप्लाय ऑन ऑब्जेक्ट्स. एखाद्या वस्तूवरती फोर्स अप्लाय केला जातो म्हणजे अप्लाइड अ फोर्स आणि त्याच्यामुळे त्याचं विस्थापन म्हणजे डिस्प्लेसमेंट त्या ठिकाणी अप्लाइड अ फोर्स त्याच्यामुळे तर ऑब्जेक्टने काय केली त्याची जागा बदलली म्हणजे डिस्प्लेसमेंट केलं आहे, विस्थापन घडून आलं आहे. तर त्या ऑब्जेक्टवरती म्हणा किंवा त्या ऑब्जेक्टच्या डिस्प्लेसमेंटलाच काय म्हटलेलं आहे वर्क. द वर्क डन म्हणजे आपण कार्य झालं, कार्य घडून आलं तर याच्याबद्दल आपण जर डिस्कशन केलेलं आहे ते काय तर वर्क डन बाय अ फोर्स ॲक्टिंग ऑन अ ऑब्जेक्ट इज द प्रॉडक्ट ऑफ द मॅग्निट्यूड ऑफ द फोर्स अँड द डिस्प्लेसमेंट ऑफ द ऑब्जेक्ट इन द डायरेक्शन ऑफ द फोर्स. म्हणजे कार्य घडून येतं आहे किंवा कार्य झालं त्यावेळेस काय होतं जर फोर्स ॲक्टिंग ऑन अ ऑब्जेक्ट म्हणजे त्या ऑब्जेक्टवरती फोर्स ॲक्टिंग आहे म्हणजेच ते कार्य चालू आहे म्हणजे किंवा फोर्स अप्लाय केला आहे तरच ते कार्य घडणार आहे. तर त्यावेळेस ते कार्य घडतं आहे म्हणजेच काय त्याचा जो काही ॲक्टिंग फोर्स आहे आणि त्याचा काय प्रॉडक्ट आहे म्हणजे त्याचा जो काही गुणाकार आहे किंवा त्याचा जो काही आपण म्हणतो ना वर्कडनचं हे जे काही प्रॉडक्ट आपल्याला मिळणार आहे कार्य घडलं आहे असं आपल्याला जे काही वर्डन मिळणार आहे ते किंवा त्या अप्लाइड ऑब्जेक्टचं जो काही आहे किंवा तो फोर्स आहे तो काय आहे द मॅग्निट्यूड ऑफ द फोर्स अँड द डिस्प्लेसमेंट ऑफ द ऑब्जेक्ट इन द डायरेक्शन ऑफ द फोर्स. फोर्सचा ओघ म्हणजे पुश करतो आहे, पुल करतो आहे ना त्या ठिकाणी डायरेक्शन चेंज करतो आहे अथवा त्या ठिकाणी स्ट्रेच करतो आहे, स्ट्रेन करतो आहे, प्रेशराईज करतो आहे म्हणजेच त्याचं मॅग्निट्यूड नेमकी काय काय आणि त्याचं डायरेक्शन ज्या साईडला डिस्प्लेसमेंट होणार आहे म्हणजेच त्या ऑब्जेक्टचं फोर्स लावल्यावरती त्याचं काही डिस्प्लेसमेंट जे घडणार आहे त्याची डायरेक्शन ही काय फोर्सची म्हणजेच वर्क डन इज अ प्रॉडक्ट इज इक्वल टू फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. ओके, आता बघा फिगर तुम्हाला ऑब्झर्व आणि डिस्कस करायची आहे. आता बघा याच्या संदर्भात बघा आता एक काही प्रश्न आपण घेणार आहोत त्यांची आन्सर्स आपल्याला लिहून पाठवायचे आहेत. ती अशीच व्हॉट आर द डिफरंट टाईप्स ऑफ द फोर्स अँड देअर एक्झाम्पल्स. मग फोर्सचे काही टाईप्स आहेत का आणि त्याच्या संदर्भात काही त्याचे एक्झाम्पल्स असतील तर ती तुम्हाला सांगायची आहेत. त्यानंतर तुम्हाला काही फिगर्स मी या ठिकाणी दाखवलेली आहेत किंवा इमेजेस दाखवली आहेत ती त्याच्यावरती डिस्कशन आपल्याला करायचं आहे. तर आता ह्या ठिकाणी बघा ए नंबरची जी काही फिगर आहे फिगर ए. मीनाक्षी वॉन्ट्स टू डिस्प्लेस अ वुडन ब्लॉक फ्रॉम पॉईंट ए टू पॉईंट बी अलॉंग द सरफेस ऑफ द टेबल ॲज शोन इन फिगर. बघा ए पोझिशनपासून तर बी पोझिशनपर्यंत ती ऑब्जेक्ट्स काय करते डिस्प्लेस करते म्हणजेच काय करणार आहे फोर्स अप्लाय करणार आहे आणि डायरेक्शन्स त्या ठिकाणी डिस्प्लेसमेंट करून देणार आहे ए पोझिशन टू जे पोझिशन आणि ते पण कशामुळे शी हॅज यूज अ फोर्स फॉर द पर्पज आणि ते कार्य घडण्यासाठी तिथं काय वापरणार आहे
force defined by capital F has all the energy she spent been used to produce acceleration in the block. बघा त्या ठिकाणी ती काही ते ब्लॉक आहे ते सरकवण्यासाठी काहीतरी एनर्जी खर्च करणार आहे, म्हणजेच त्या ठिकाणी त्या एनर्जीचा वापर करणार आहे आणि त्याच्यामध्ये काय करून ॲक्सिलरेशन प्रोड्यूस ॲक्सिलरेशन इन द ब्लॉक आणि त्यांच्या ॲक्सिलरेशन करून देईल. म्हणजेच बघा रेट ऑफ चेंज ऑफ व्हेलॉसिटी. ॲक्सिलरेशन काय आहे? द रेट ऑफ चेंज ऑफ व्हेलॉसिटी. त्या ठिकाणी व्हेलॉसिटी म्हणजेच त्याची इनिशियल व्हेलॉसिटी 0 आहे, पण फायनल व्हेलॉसिटी काय होणार आहे? इन्क्रीज होणार आहे, म्हणजे वाढत जाणार आहे ती. कारण का? म्हणजेच ते ऑब्जेक्ट एका जागेवरून दुसऱ्या ठिकाणी जातो आहे म्हणजे मूव होतो आहे, मग त्या ठिकाणी त्याचा वेग हा चेंज होणार आहे. म्हणजे रेस्ट इन पोझिशन टू मोशन इन पोझिशन जाण्यासाठी त्याचं व्हेलॉसिटी चेंज होणार आहे ए प्लेस टू बी प्लेसपर्यंत. ओके. नाव ह्या ठिकाणी तुम्हाला एक प्रश्न असा आहे की यू हॅव लर्न हाऊ टू कॅल्क्युलेट द वर्क डन ऑन अ ऑब्जेक्ट. तुम्ही काय म्हणतात त्याला कॅल्क्युलेट करणारे वर्क डन. तर त्या ठिकाणी काय ऑब्जेक्ट व्हेन द डिस्प्लेस इन द डायरेक्शन ऑफ द अप्लाइड फोर्स. आता बघा ऑब्जेक्ट काय की जेव्हा डिस्प्लेसमेंट त्याचं घडतं आहे कशामुळे? तर अप्लाइड फोर्समुळे, द डायरेक्शन ऑफ द अप्लाइड फोर्स. बट इफ द डिस्प्लेसमेंट इज नॉट द डायरेक्शन ऑफ द अप्लाइड फोर्स, पण त्याची डायरेक्शन जे अप्लाइड फोर्सकडेच आहे, तर ऑब्जेक्टसुद्धा त्या साईडला जातं का असा प्रश्न आहे. हाऊ डू वी कॅल्क्युलेट द अमाऊंट ऑफ वर्क डन. त्या ठिकाणी अप्लाइड फोर्स जो आहे तो हाऊ डू वी कॅल्क्युलेट द अमाऊंट ऑफ द वर्क डन असा प्रश्न आहे. मग ह्या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आता बघा तुम्हाला हे पिक्चर्स मदत करतील. आता बघा एखाद्या ऑब्जेक्टवरती फोर्स अप्लाय केला, पण तो ऑब्जेक्टवरती फोर्स अप्लाय केल्यानंतर तो त्याच डायरेक्शनला जाणार आहे का ज्या साईडला फोर्स अप्लाय केलेला आहे. आणि जर समजा त्याच डायरेक्शनला जात नसेल तर मग तो जो काही ते वर्क डन आहे ते तुम्ही कसं कॅल्क्युलेट करणार असा तो प्रश्न आहे. मग आता तो प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी बघा ए जशी फिगर पाहिली की एखाद्या ऑब्जेक्टवरती फोर्स अप्लाय करते ती मूव होते, म्हणजे त्याचे प्रोड्यूस ॲक्सेलरेशन, त्या ठिकाणी त्याचं रेट ऑफ चेंज ऑफ व्हेलॉसिटी होतं. तर अशाच याच्या संदर्भामध्ये तर फिगर बीमध्ये एक तुम्हाला इमेज बघायची आहे. फिगर बीमध्ये ती काय की ती मुलगी काय करते, फोर्स तिचा कुठे दाखवते, ती अप्लाइड फोर्स वरच्या दिशेला आहे, पण ती जी कार्ट आहे, कार्ट म्हणजेच किंवा एखादं जी काही टॉय आहे तर ती काय करते, ती when a child pulled the toy with the help of string, the direction of the force is different from that of the displacement. आता तिचं बघा फोर्स कुठे वरच्या दिशेला आहे आणि ही जे काही टॉय आहे त्याची किंवा कार्ट आहे ती कोणत्या दिशेला जाते, ती या दिशेला. आता बघा अप्लाइड फोर्स, हा अप्लाइड फोर्स आहे, अप्लाइड फोर्स आहे. अप्लाइड फोर्स आहे. मग अप्लाइड जो फोर्स आहे त्या ठिकाणी अप्लाइड फोर्स आणि त्या टॉयची डायरेक्शन आपल्याला लक्षात येत असेल. त्याच पद्धतीने सेकंड फिगर सी, वेन अ लार्ज व्हेकल टूल टॉय अ स्मॉल वन. आता एखादी मोठी कार आहे, ही जी काही कार आहे स्मॉल वन, द डायरेक्शन ऑफ अ फोर्स द डिस्प्लेसमेंट आर डिफरंट. आता तिची डायरेक्शन दुसऱ्या बाजूला आहे बघा. फर्स्ट जी कार आहे बिग कार तिची डायरेक्शन आणि स्मॉल दुसऱ्या गाडीची किंवा दुसऱ्या कारची जी काही डायरेक्शन आहे त्यांच्यामध्ये दोघांमध्ये
difference. In both these cases the direction of the force make a angle with the direction of the डिस्प्लेसमेंट आणि एक अँगल फॉर्म होतो आहे आणि त्यांचं डिस्प्लेसमेंट हे वेगळ्या दिशेला आणि त्याचे अप्लाइड फोर्सचं डायरेक्शन वेगळ्या दिशेला आहे. मग अशा वेळेस त्याचं कॅल्क्युलेशन्स कसं करणार वर्क डनचं, तर कॅल्क्युलेट द वर्क डन. हे बघा ह्या ठिकाणी तेच दाखवलेलं आहे. ऑब्जेक्ट ह्या दिशेला जातो आहे ओढल्यामुळे आणि अप्लाइड फोर्स ह्या दिशेला आहे. हे बघा अप्लाइड फोर्स आणि ऑब्जेक्टची डायरेक्शन्स, अप्लाइड फोर्स आणि डायरेक्शन. तर आता हे कसं कॅल्क्युलेट झालं आहे आपल्याला ते बघायचं आहे. तर कॅल्क्युलेट वर्क डन कशा पद्धतीने कॅल्क्युलेट झालेलं आहे, तर ह्या ठिकाणी when a child a toy cart force is applied along the direction of the string while the cart is pulled along the horizontal surface. हे बघा आता ह्या ठिकाणी पुल द हॉरिझॉन्टल सरफेस हीच फिगर या ठिकाणी दाखवलेली. ती पुल जी करते ती त्याची हॉरिझॉन्टल सरफेसला आहे. ठीक आहे. In this case, in order to calculate the amount of work done, we have to convert the applied force into the force acting along a direction of the displacement. म्हणजे जी काही कन्वर्ट अप्लाइड फोर्स आहे आणि फोर्स ॲक्टिंग अलॉंग द डायरेक्शन ऑफ द डिस्प्लेसमेंट. आता दोन फोर्स आहे. आता बघा हा अप्लाइड फोर्स आणि हा जो काही दुसरा फोर्स आहे किंवा कन्वर्ट डायरेक्शन ऑफ द फोर्स म्हणजे ज्या दिशेला ऑब्जेक्ट जाणार आहे तो फोर्स. असे दोन फोर्स आहे. तर अमाऊंट ऑफ वर्क डन वी हॅव कन्वर्टेड द अप्लाइड फोर्स इंटू द फोर्स ॲक्टिंग अलॉंग द डायरेक्शन ऑफ द डिस्प्लेसमेंट. म्हणजे ॲक्च्युअल जो काही आहे किंवा आपला जो काही अप्लाइड फोर्स आहे त्याची डायरेक्शन्स आणि डिस्प्लेसमेंट ज्या दिशेला होणार आहे तिथं ॲक्टिंग असलेलं जो काही फोर्स आहे कन्वर्टेड जो काही फोर्स आहे ॲक्टिंग अलॉंग द डायरेक्शन ऑफ द डिस्प्लेसमेंट म्हणजे त्या ठिकाणी असेल. तर बघा या ठिकाणी त्या जो काही आहे कॅल्क्युलेशन्स त्या ठिकाणी दिलं. तर लेट एफ बी द अप्लाइड फोर्स. त्या ठिकाणी बघा तुम्हाला दिसेल लेट एफ बी द अप्लाइड फोर्स आणि F1 बी द component in the direction of the displacement force. Let us be a displacement, S be a displacement. That's a displacement on one place to another place. The amount of work done is given by. आता आपण शिकलेलं आहे वर्क केव्हा होतं, तर वर्क इज इक्वल टू अप्लाइड फोर्स मल्टिप्लाय बाय डिस्प्लेसमेंट. आता बघा हा अप्लाइड फोर्स आणि हा ॲक्टिंग फोर्स. तर बघा ह्या ठिकाणी पुढे पाहूयात. द फोर्स एफ इज अप्लाइड इन द डायरेक्शन ऑफ द स्ट्रिंग. आता काही हा दोरा आहे त्या ऑब्जेक्टचं या ठिकाणी हा अप्लाइड फोर्स या ठिकाणी दाखवलेला आहे. that is at angle with the horizontal let theta. ह्या ठिकाणी तुम्हाला थिटा लिहिलेलं दिसत असेल. हा बघा ह्या ठिकाणी हा थिटा म्हणजे एक अँगल तयार झाला कोणता अप्लाइड फोर्स आणि ॲक्टिंग फोर्समध्ये. with the angle that the string make with the horizontal we can determine the component F1 of this force F which is act in a horizontal directions by meaning a trigonometry you can learn in a 9th and 10th standard in a mathematics subjects. Okay, the trigonometry, the sine, cos, tan, cot, sec and cosec. Okay, these are 6 in a cases a trigonometry. The in a cos the angle adjacent side and
adjacent side and hypotenuse. Here cos theta, the adjacent side is a base and hypotenuse. Okay, the cos theta is equal to adjacent side is a f1 or called as a base and hypotenuse f1 upon f. Here the f1 here f1. आता आपल्याला f1 काढायचं, कॅल्क्युलेट काय करायचं आपल्याला या ठिकाणी अप्लाइड फोर्स. आपल्याला आपण वर्क डन कॅल्क्युलेट करतोय, तर वर्क डनमध्ये फोर्स कसा कॅल्क्युलेट केला जाईल ह्याविषयी आपलं चालू आहे. तर f1 कॅल्क्युलेट करण्यासाठी आता f1 तिथंच राहू दिला आणि जो f आहे f1 इज इक्वल टू f इंटू कॉस थिटा. दस द फोर्स डन बाय f1 इज w इज इक्वल टू हा बघा या ठिकाणी आपण या इक्वेशन फर्स्ट लिहिलेलं दिसतंय. w इज इक्वल टू f1 इंटू s. वर्क डन झालं आहे बुवा, तर ॲक्टिंग फोर्स अँड डिस्प्लेसमेंट त्या डायरेक्शननुसार असं झालेलं आहे. पण त्या f1ची किंमत आपण शोधून काढली. या f1ची किंमत या ठिकाणी दिसते तुम्हाला, जी शोधून काढलेली आहे. तर पुट द व्हॅल्यूज इन इक्वेशन 1. Thus the work done by f1 is w is equal to f into cos theta into s. w is equal to fs cos theta. हे मेन जे काही फॉर्म्युला आहे किंवा वर्क कॅल्क्युलेट करण्याचा जो काही फॉर्म्युला आहे वर्क डन. आता वर्क डन हे डन झालेलं आहे, म्हणजेच काय झालं, कंप्लीट झालेलं आहे आपलं. हे कसं, तर ऑब्जेक्ट हा जातो आहे ॲक्टिंग फोर्सला, पण त्याचे अप्लाइड फोर्स कुठे, वरच्या दिशेला. तर मग त्याचं वर्क डन कसं कॅल्क्युलेट करणार, तर ह्या फॉर्म्युल्याने कॅल्क्युलेट करणार. तर डब्ल्यू इज इक्वल टू एफ एस कॉस थिटा ह्या फॉर्म्युल्याने फाइंड करणार. मग एंटर द युअर कन्क्लुजन अबाउट द वर्क डन फॉर द स्पेसिफिक व्हॅल्यू ऑफ थिटा आहे हियर थिटा. But here sign or symbol are changed in a typing. The font are not match. Okay, here theta. The theta, suppose you have put the values theta is 0. That time cos theta, the value of the 0 is a 1 value. कॉस थिटाची जर व्हॅल्यू जर काढली, आता तुम्ही ह्या कॉस थिटाची 0ची 90ची 180ची हे तुम्ही सर्व कॅल्क्युलेशन्स करू शकतात. यांचं सर्व मॅथमॅटिक्स ह्याच्यामध्ये 9thला म्हणा 10thला म्हणा, तर तुम्हाला यांच्या व्हॅल्यूज काय आहेत, कॉस 30, कॉस 45, कॉस 90, कॉस 60, कॉस 120, कॉस 180 यांच्या सगळ्या व्हॅल्यूज तुम्हाला पाहायला भेटतील. ह्या ठिकाणी कॉस थिटाची किंमत जर 0 घेतली, थिटाची किंमत जर 0 घेतली, तर कॉस 0 काय येईल, 1 येईल. मग डब्ल्यूच्या ह्याच्यामध्ये जर त्याची व्हॅल्यू पुट केली, तर डब्ल्यू इज इक्वल टू एफ एस इंटू 1. तर त्यावेळेस तुमचं वर्क होतं आहे पॉझिटिव्ह, कारण की अप्लाइड फोर्स एखाद्या ऑब्जेक्टवरती अप्लाइड फोर्स आणि त्या ठिकाणी अप्लाय केलेल्या फोर्सच्याच डायरेक्शनने ते ऑब्जेक्ट काय होतं आहे, मूव्ह होतं आहे, म्हणजेच पॉझिटिव्ह वर्क आपलं झालेलं आहे. ज्यावेळेस कॉस थिटाची जी काही किंमत आहे, थिटाची व्हॅल्यू 90 घेतली, सेकंड वन घेतलं, 0 व्हॅल्यू पुट केली, तर इन अ मल्टिप्लिकेशन द एनी number multiply by 0, the value is 0, then the work is 0 work. त्याचं वर्क काय होणार आहे, 0 वर्क होणार आहे. अँड 180 जर त्या थिटाची किंमत घेतली, तर ती काय येते, कॉस थिटा 180 इज इक्वल टू -1. तर डब्ल्यू इज इक्वल टू एनी मीन मॅथमॅटिक्स पॉझिटिव्ह इंटू पॉझिटिव्ह इंटू निगेटिव्ह
negative. Here the W is equal to negative Fs. तर negative work काय होतं negative. Suppose object here but the pull in this side. सपोज या ठिकाणी एखादा ऑब्जेक्ट आहे आणि त्याचा जो काही स्ट्रिंग आहे त्या ठिकाणी इकडं ओढलं जातं आहे, तर काय होणार आहे, व्हॅल्यू काय येते, 0 येते. व्हॅल्यू काय होते, 0 होते, कारण की ती काय आहे, अपोजिट डायरेक्शनला आहे. त्याचं जी काही ओढण्याची क्रिया जी आहे ती अपोजिट डायरेक्शनला आहे. ओके, थँक्यू. यू कॅन डिस्कस अबाउट दिस conclusion and give the examples of positive work, negative work and zero work. Okay, let us discuss about the new topics in a next video. Okay, good day, goodbye.